पकडल्या पाट्या बघा. बस बस तू बरोबर बरोबर. नाही काय होणार. बस फक्त. आजच्या थालीमध्ये आपले 6 प्रकार आहे बघा. 1 2 3 माकुल, सुरमई, कालवं आणि कोलंबी, बांगडा, मोठी कोलंबी आणि कांटा. तर टोटल 7 प्रकारे ही आपली अशी थाली तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. रत्नागिरीतला पहिला पाऊस सुरुवात झालेली आहे. हे बघ काकी बघ भिजते. काकी बघा भिजते. तर काजलला विचारूया आपण आज काय करणार आहे. काजल गाडी शिकणार आहे. गाडी शिकणार आहे. कोण शिकणार आहे? मी. आज पूर्ण व्लॉग काजलच्या गाडी शिकण्याबद्दल असणार आहे. काजलला गाडी शिकायचे 2 टाईम मी चूज केलेले. एक इव्हनिंग टाईम म्हणजे डोळ्यात ऊन गेलं आणि मला गाडी शिकता आली ना, हा रिझन नाही होणार. आणि पेट्रोल एकदम कमी ठेवलेलं आहे. नाही तर काजलला शिकवली की काजल मुंबईला पळून जायची. काय हा काव्या बरोबर ना. पण पेट्रोल एवढा कमी ठेवलं आहे ना, गाडी बधी थांबली पाहिजे. घेऊया शिकवायला. आणि आताचे आमचे कॅमेरामॅन, नवीन कॅमेरामॅन, ते भाषणमध्ये म्हणतात ना पुढचे उभारते कार्यकर्ता काव्या. आता त्यांच्याकडे आपण हा नोबल पुरस्कार त्यांच्या हातात देऊया. चला मॅडम ये बसा. जावा पहिला तू बस. कसं बसायचं दाखव. या मॅडम या. हा पहिला आपण काय करायचं माहितीये काय? शिकणाऱ्यांची चावीच काढून घ्यायची पहिली. आता गाडी हे कर, बॅलन्स कर. नाही ते मला नाही होत. अरे गाडी बॅलन्स, तो पाय तिकडे ठेव. हा फक्त गाडी बॅलन्स कर. नाही ओंकार ओंकार दाखवतो. उठ इकडे ये. मी तुझ्या पाठी बसते. एका लहान मुलीला गाडी कशी शिकवायची हे तुम्ही या ब्लॉग मधून शिकू शकता. हे बघा, ही घ्यायची अशी आणि असं या साईडला. जड आहे ना. जड नाही एकदम. गाडी एकदम असं केलं की जड नसते. तुझे पाय टेकतात ना खाली. बस हे बघ, हे स्टँड लावायचं असं. तू पकडशील ना जर मला नाही. आम्ही पकडतो. घे, पडलीस तरी चालेल. हा काय. चला. दादा तुला माहिती आहे, एक अशी बाई येत होती अशी सारखी अशी शौकास गाडी घेऊन घेऊन अशी फेरी म्हणून ती शिकली डायरेक्ट. शिकली ना अशी थोडी थोडी पायान पायान मला हे ही करून. नाही शिकायची आहे. मला 4 व्हीलर शिकायची. चला या. जाऊ दे आता तिला. तू पहिले गाडी ही तर शिक. ओमकार मेरे को बहुत डर लगता है. मेरे में जान ही नहीं है बैलेंस बघ तरी पहिला. तेव्हा पकडल्या पाट्या बघा. बस बस तू बरोबर बरोबर. आता दोन्ही पाय वरती नाही ठेवायचे. दोन्ही बाय दोन्ही पाय वरती एक वर ना. हे वर कसं करू. एक वरती. अरे वा शिकली. ए मम्मी मम्मी मम्मी. नाही काय होणार. अरे बस बरोबर बस. अरे वरतात येत चल आता बस फक्त. स्टँड लाव, स्टँड लाव. मी नाव सांगेल माझ्या घरी. अरे तू स्टँड स्टँडर ला बघा. स्टँडर ला स्टँड ला. थांब थांब. तुझ्या हस्तात माझं कोकम डायरेक्ट घशात जाणार होतं. गाडी एकदम शिकायला माझी ड्रेस मग. हे माझं चप्पल. चप्पलवर स्टँड लेफ्ट साईडला सोड. हा. उतर. मम्मी. मम्मी आता का मम्मीला बोलवते का शिकायला? बाबा बाबा नको. मी नाही तर शिकणार. अशा प्रकारे आपली मी नको ती चालेल. ये इकडे. म्हणजे स्वतःच्या लाईफची वाट लावायची, त्यासोबत दुसऱ्याची लावायची. बसा जा तिकडे त्या साईडला बस जा. बघूया व्यवस्थित बस. काव्या तू बसते तिच्याबरोबर? नको नको. जा फ्रंट सीटवर बस जा काव्या जा. सच. ते पण इकडे ते तुझ्याकडे चावी नाहीये ना, तर तू स्क्रू ड्रायव्हर ओपन करतो तो ते पण नाहीये. चला आता आपण काजलकडून बघूया कशी गाडी चालवणारी. सांग मला का कशी चालवणार गाडी. स्क्रू ड्रायव्हरच नाही आहे. स्क्रू ड्रायव्हर आपण ते खिला काढायला घेतला ना. हो तो घरीच राहिलाय. हा इकडे नाही. पण मग ते तू मला तू सांग. मग हे जाऊ दे. मग मला फक्त तू सांग की आधी तू हे असं वर करतो ना. काय हे आधी इथे चावी लावतो. कुठे इथे चावी हा लावायला? चावी लावल्यानंतर काय करायचं? हे असं वर करतो ना. हँड ब्रेक वरती करायचा. मग कशी चालू. हँड ब्रेक खाली करायचा. तो खाली करायचा. खाली मी तुला एकदा दाखवतो खाली कसं करायचा. त्यानंतर तू पण कर. ठीक आहे. हे असं घेतलं, हे असं खाली केला, हा वरती केला. आता कर खाली. तू लॉक केलं की काय? त्याचं बटन आहे, तो बटन दाबा आणि खाली कर. मग दाबला. नाही होत. खालीच नाही होत. बटन दाबत पण खाली फक्त ठेव. बोलतो. हा केला. झालं. केलं. हा मग आता गाडी स्टार्ट करायची आणि चालू चावी करायची. नाही आहे. मग तू मला हे सांग की हा ब्रेक आहे ना. ABC ॲसिलरेट ब्रेक क्लच ABC असं असतं. हा
आधी ऍसिलरेट करायचं असतं, मग हलू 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 ऍसिलरेट सोडायचा असतो ना हा, आणि गाडी चालवायला. जोपर्यंत ती गाडी समोरची पडत नाही अरे तेव्हापर्यंत ऍसिलरेट करायचा असतो. हा, मला बोल ना. आणि मग हे मधलं काय तू बोलला? ब्रेक. ब्रेक. हा, मग काय काय जे आलं तर? ब्रेक आपण Brake दाबायचे. ब्रेक मारायचा कधी शिकायचं नाही, गाडी समोरच्यांनी थांबवली पाहिजे. हो का? हा. आणि हे तिसरं काय आहे? ABC क्लच. क्लच कधी वापरायचा? नाही माहिती. क्लच नाही वापरायचा. क्लच नाही वापरायचा? नाही, नाही. मग कशाला दिलंय? असं दिलंय काढून ते. टाका. चला, गाडीची ट्रेनिंग झालेली आहे. गाडी चालवते मी. बाय बाय. हा चालव. डीमार्टला जाऊन येतो. अरे ते सोड, बाईक शिक, तू ये बाहेर. नको बाईक नको. का रे बाबा? खूप वजन आहे, मला झेपत नाही. गाडी चालू केल्यावर इकडे तरी ये, इकडे तरी ये. अरे सोपा आहे, फक्त आपण बॅलन्स संपडेल. नाही, मला सायकल कशी चालवतो आपण तशीच नाही, पण मी सायकल पडली ना खूप वेळा. बस पाठी बस. दिलं. ती चावी टाकली, तिला बसायला सोपं आहे. बस पाठी बसली. जशी बसली की तशी कुठे फिरत जात आहे. हे दाबलं हे आणि गेलं चालू. ठीक आहे, मम्मी आता बस तू पुढे पुढे ये. पुढे पुढे एकदम त्याला नको हात लाव, नाही गाडी झाल्यावर तू पडशील, लाईव्ह पडशील. खाली पाय ठेव. तुला का वरती का तुला दिलाय का? हा, ह्याला नको हात लाव, ह्याला कोणाला? इकडे इकडे बघ. आणि हे इथे पकडू. नाही जात पुढे. नाही जात. थांबा, आता बघा, थांबा. ओंकार नाही, ओंकार देखो. ओंकार मेरा कुछ. अरे नाही. अरे अशी कशी? ओंकार मेरा कुछ तुम देते कुछ. ए बाहेर ये. मुंबई जाना पड़ेगा हा पाय वरती घे. अभी. अयो मम्मी, अयो मम्मी. अगं हे खूप कठीण आहे. ओ गेलात गेलात. या नमस्ते. जाणून बुजून गाडी तिकडे राहिली. जरा काजलला जरा चालायची सवय होते. ती बघ येते कशी येते बघ आता. बॉड अरे बापरे, येते. किती टाइम लावते बाबू. हे बघा, रॅम्प वॉकिंग बघा, कॅट वॉक बघा. मला नाही शिकायची गाडी. ही तर कधीच नाही शिकणार. मी तरी शिकेल, पण ही नाही शिकणार. ही नाही शिकणार. नाही बाबा, खूप वजन आहे, मला झेपणार पण नाही. त्याचं वजन आपण काय टायर बिअर काढूया म्हणजे तुला सोपी होईल जरा. हो, उडेल ना तशी गाडी. हो. हे बाबा, ही गाडीची डेंजर आहे गाडी आहे. हा मम्मी, क्लासेस लावीन ना. हा, क्लासेस लावून शिक. शिकायचे क्लासेस लावणार. तर काजलला तर या पुढे सर्व क्लासेस लागणार आहेत. पहिले ऍक्टिवाची पण क्लासेस लावणार. नको. कधीच नाही शिकणार. डायरेक्ट 4 व्हीलरची गाडी. डायरेक्ट 4 व्हीलर. हम बडा हात मारते. आप बडे लोक को मारतो. किती सुंदर वाटते बघ तिकडे एन्व्हायरमेंट. सिनरी बघ किती सुंदर आहे. गेला. चंद्र गायब झाला. आता सूर्य खाली गेला की चंद्र वरती येणार. होय. चला मस्त वाटतंय ना ते बघायला. हे बघ. मग आता आज काय पाऊस करायचं? पडणार, त्या साईडनं आता काय वारा करायचं उठला. आपण? हा, हा? म्हणजे आज न उद्या आपण पाऊस काय येईल. करायचं मग आता? बुबू ई, बघ. खेळायला रेडी. मला वाटतं ही अंगावर येते काय. खूप दिवसांनी डीमार्ट शॉपिंग खूप दिवसांनी नाही होते. आम्ही ॲक्च्युली दाखवत नाही आता सारखं. ॲक्च्युली हे तुम्हाला एक सांगतो, डीमार्ट आमच्यासाठी एक आता रेग्युलर स्टोअर सारखं झालं आहे. जसं आपण वाण्याच्या दुकानात कसं जातो, कारण एवढ्या जवळ आहे ते आमच्यासाठी आणि सर्वात तिकडे स्वस्त असतं ना, तर सर्वात आपण तिकडून घेऊन येतो. आता हे बाहेर काढतो काय काय आणलं ते तुम्हाला आता दाखवतो. चला, आता तुम्हाला लाईनीतून दाखवतो. हे आमच्या बुबूसाठी आणलेलं आहे, बरोबर. हे टिश्यू पेपर 2 आणले असतील का, एक इकडे टिश्यू पेपर आहे आणि दुसरा एक टिश्यू पेपर इकडे आहे. ठीक आहे, असंच आपल्याला लागतो घरी ना, समजा काय तेलकट बनवलं तर. आणि घरी बल्ब पण एक्स्ट्रा ठेवायला लागतात. कधी कोणता बल्ब हे होतो ना, केलं तर लावायला लगेच ना. कमीत कमी 4-6 पण ठेवायला लागतात एक्स्ट्रा मध्ये. इकडे हे बाथरूमसाठी आणलेलं आहे. बाथरूमसाठी ब्रश आणलाय, कोलगेट आणलाय, इथे चिप्स आणलेत. चिप्स आणले, हे पण वेगळे चिप्स आणलेत असेच. हे नायसिल पावडर, त्याच्यावरती एक फ्री. हे पण रिफिल पॅक बघा, लास्ट टाइम पण आलेलं, परत संपले, परत आणावे लागतात. कारण 4 रूम मध्ये 4 लागतात, बरोबर. गेस्टला देतोस ना, आणि प्रत्येक रूम मध्ये डिटर्जंट पावडर, मूग डाळ आणली आहे, इथे मटकी आणली आहे, दूध आणलंय, पनीर आहे, दही आहे, लस्सी आहे, बेसन आहे, काश्मीरी रेड चिली पावडर आहे आणि वटाणे. आणि तिकडे माझ्यासाठी वाईप्स आणले, आणि हे चिप्स आणले तसेच खायला. तर अशी सर्व झाली डीमार्टची शॉपिंग. म्हणजे एवढं सगळं काय घ्यायचं नव्हतं,
म्हणजे हे जे असं हलकं फुलकं सामान तर डीमार्टची शॉपिंग किती वाजताची झाली बघा, रात्रीचे 10:30 वाजता. 10:30 आपल्याकडे गेस्टला जेवण बिवून देऊन आपण सर्व शॉपिंग केलेली आहे, बरोबर. हो. आता उद्या वेगळे गेस्ट आहेत, वेगळे चेक-इन्स आहेत आणि वेगळी थाली आहे, सर्व तुम्हाला ब्लॉग्समध्ये दिसेल. आणि इकडे आंबे सुद्धा आहेत बघा, आंबे आणले आपण परत आणि अननस आणलेत, बरोबर. अननस आपल्याला गेस्टने दिलेत आपल्या. हा, ते कापून आपल्याला वरती द्यायचे, शेअर करायचे, बरोबर. हो. तर आजची तुम्हाला थाली दाखवतो. आजच्या थालीमध्ये सर्वात आधी थालीचे काउंट दाखवतो. इकडे बघा, गोल्डनला 2 पीस थाली, सिल्वरला 3 पीस थाली, झाले टोटल 5 पीस थाली, आणि ग्राउंडला 4 पीस थाली, म्हणजे टोटल आज आमच्याकडे 9 पीस थाली आहेत, बरोबर. तर 9 पीस थाली जर आपण व्हरायटी खूप देऊ शकतो. हे 2 प्रकारचे थाली रेडी केली बघा. एका सुरमई दिली आहे, माकुल दिला आहे आणि कालवी दिली आहे. बाकी सार, सोलकढी, भात, सॅलड, भाकरी. आणि इकडे बघा काय दिलं आहे, कोलंबी दिली आहे, बांगडा दिला आहे, म्हणजे बघा पहिला प्रकार, दुसरा प्रकार, तिसरा प्रकार, चौथा प्रकार, 5वा प्रकार आणि 6वा प्रकार इकडे बनतोय बघा. ठीक आहे. तर जरी आता मी सांगितलं होतं ना, जर खूप थाली असतील ना तर व्हरायटी पण तुम्हाला खूप मिळेल. आता हे एक गोल्डवाले 2 खातात आहे, पण त्यांना वेगवेगळी थाली मिळते बघा. तर असे आपण टोटल सर्व थाली आता बनवणार आहे आणि आता सर्व करणार आहे एक एक. पण या प्रोसेसला ना खूप वेळ जातो, खूप म्हणजे खूप. आणि कॉम्प्लिमेंटरीमध्ये बघा, आपण आता या दोन्ही थालीमध्ये भाताच्या अवतीभवती आपण आता कांटा पण सजवणार आहे. ते कसं सजवणार ते दाखवतो बघा. वा वा वा, छान ना, मस्त कांटा उभा राहायला. हा, हे कसं झाली थाली रेडी, एकदम छान वाटतंय ना. ओके. आणि आता याच्यात कोलंबी जेव्हा जातील ना, तुम्हाला दाखवतो प्लेट कशी रेडी होते. एक प्लेट होती ना, तर बघा काकीने एवढं भरून दिलं म्हणजे दुसऱ्या ताटात काहीच जाणार नाही. तुम्हाला मी काढून दिलं, तुम्ही आता कुठं हवायचं ठेवा. काय घालू आता, बांगडा की बांगडा? आता झालं सगळं एक एक. आता सगळा घाला एक एक. ती एकच छोटी होती का, छोटे छोटे. तर इकडे बघा आपल्या होमस्टेमध्ये थालीची व्हरायटी बघा. इकडे तुम्हाला कालवी आहे, छोटी कोलंबी आहे, सुरमई आहे, कांटा कॉम्प्लिमेंटरी दिलेला आहे, बाकीचं सर्व आहे, सोलकढी, बाकी सार, भाकरी, भात. पण ह्याच्यात बघा काय, मोठी कोलंबी, बांगडा, माकुल, थपथपीत आणि बाकी सर्व सेम. तर ह्या 2 प्रकारच्या वेगवेगळ्या थाल्या एकाच ग्रुपला मिळणार. पण हे पॉसिबल कधी होणार माहिती आहे का की हे घ्या, एक घेऊन आम्ही आता एक एक घेऊन वरती जातो. हे पॉसिबल तेव्हाच होणार जेव्हा ग्रुप जास्त असणार आणि 6 थालीपेक्षा जास्त असणार. 6 नाही, ऑलमोस्ट 10 थालीच्या जवळ पाहिजे. तर ही झाली आपली रात्रीची वेळ. आणि आता डिनरमध्ये आपल्याकडे आहे 6 चिकन थाली. तर चिकन थाली इकडे रेडी होते. वा वा वा, जर अजून एक आपण लाईट लावूया. हे बघा, चिकन थाली आपली रेडी झाली. चिकन वडे, कोंबडी वडे, चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही, भात, सोलकढी, कढी, सॅलेड, एवढंच असतं ना, बरोबर. आणि त्यासोबत ऑमलेट आपला कुठे आहे, ऑमलेट पण आहे झालं ऑमलेट. आता वडे इकडे ठेव, बरोबर, त्यासोबतच ऑमलेट. वा वा वा, एकदम छान. आणि इकडे वडे. तर आपली चिकन थाली नेहमीप्रमाणे चिकन फ्राय किती आहे आणि ग्रेव्ही बघू ना तोंडाला पाणी सुटेल बघा तुमचं. वा वा वा, एकदम छान. पहिला पाऊस, रत्नागिरीतला पहिला पाऊस सुरुवात झालेली आहे. हे बघ काकी बघ भिजते, काकी बघा भिजते, मस्त ना. बापरे, किती वाट बघत होतो ना आपण पावसाची. आला गेला काय नाही, आहे थोडा थोडा आहे पण आता सुरुवात झाली. हा, आला, जोरात आला, जोरात आला. बेडूक पण आवाज देतोय. खूप भारी वाटतंय. या मातीचा वास येतोय ना, मस्त वाटतंय. आणि आता गारवा होणार, गरम नाही होणार. हो पडेल, पण आज ना पूर्ण काळोखच वाटतोय. म्हणजे सकाळपासून काय, होय सकाळपासून ऊन वगैरे काहीच नव्हतं, पावसासारखंच झालेलं. तुम्ही पण या इथे एन्जॉय करायला, पाऊस एन्जॉय करायला. बाय बाय. जे आपण काचेची बॉटल होती ना आमरसची, ती आता आपण टीनमध्ये घेतलेत. म्हणजे जर ते पण डिलिव्हरी नाही देणार आहे, इकडून घेऊन जात असाल तर टीनमध्ये घेऊन जाऊ आहे ना, म्हणजे काचेचं टेन्शन नाही.
आणलं आहे आणि डायरेक्ट होलसेलमधून आणलं आहे. मला ज्या रेटमध्ये पडलं त्याच रेटमध्ये मी तुम्हाला तो टीन देऊन टाकणार आहे. आता ह्याची MRP पण दाखवतो आणि कितीला पडेल ते पण तुम्हाला दाखवतो. हा 24चा डब्बा आहे, तो खूप हेवी आहे. बापरे, थांब थांब मला हेवी पडतं म्हणजे तुम्ही विचार थांब, करा. मी पण करते. हळू ओमकार. कोणाची पण पार्ट जाईल एवढा वजन आहे. आता आपण याचं अनबॉक्सिंग करूया. किती टीन्स आहे ना ते सर्व आपण बघूया. आणि तुम्हाला कितीला पडेल ते पण दाखव. आता थोडासा फॅनचा आवाज येईल कारण खूप गरम होत आहे. आणि व्हिडिओ बघून तुम्ही आता सांगतो, खाली एक पण काचेचे बॉटल आपल्याकडे नाही आहे. म्हणजे आता काचेमधून जे आपण पार्सल घ्यायचो ना गॅससाठी ते काहीच अवेलेबल नाही आहे. आता जे आहे ते न्यू अवेलेबल हे आहे. आणि हे ह्या महिन्यात हे बघा, हे फ्रेश आहे, अजून फ्रेश आहे. तिथं फ्रेश होतंच आणि अजून फ्रेश आहे. आपण उघडूया. आणि कसे टीन्स असतात ना, 24चा बॉक्स. असा बॉक्स तुम्हाला हवा असेल तरी मी असा पॅक बॉक्स तुम्हाला देऊ शकतो. आणि ज्या होलसेल रेटमध्ये तुम्ही हे घेऊन जाऊ. हे उलटं आहे, ठीक आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही ना. इकडून खोललं का तिकडून खोललं का. सील्ड आहे ना ते. हे बघा बॉक्समध्ये दिसतात किती बॉटल्स आहेत. 1 2 3 4 12 आणि त्याच्या खाली 12. हे बघा, हे एक बॉटल आणि त्याच्या खाली पण आहे, म्हणजे डबल लेअर आहे. दिसते ह्याच्या खाली, हे बघा ह्याच्या खाली दिसलं 24 म्हणजे. हां, ह्याच्यावरती सर्व प्रिंट आहे, न्यूट्रिशनल फॅक्टर आहे, किती काय आहे ते सर्व आहे. पण सर्वात जास्त आपल्याला जे गरजेचं ते आहे MRP. तर तुम्हाला दाखवतो, तुम्हाला रीड करता आहे का बघा. रीड करता येतं. मॅन्युफॅक्चर डेट 14/5/2023 म्हणजे 14 मे. आता जून चालू आहे बरोबर. 1 महिना अगोदरची पॅकिंग आहे, फ्रेश पॅकिंग आहे. आणि MRP तुम्हाला दिसते 310 रुपये. हे तुम्ही आमच्याकडून घेऊन सुद्धा विकू शकता. काही करा, खावा, विका, नाहीतर आपल्या नातेवाईकांना द्या. हे 310वाला डब्बा तुम्हाला मी 250 रुपयाला देईल. ठीक आहे. हे इकडे असे डबे आलेले आहेत. पण हे डिलिव्हरी नाही देणार मी. येऊन जे स्टेवाले आहेत त्यांच्यासाठीच आहे, फक्त ऑनली स्टेवाल्यांसाठीच आहे. 250 रुपयाला ते येऊन घेऊन जाऊ शकतात. अजून एक सांगतो, लास्ट गेल्यावेळी पण 250 रुपये होता. यावेळी तर रेट पण वाढलेले आहेत, पण आपण सेम प्राईसमध्येच पे करून टाकतो. आता आपल्या होमस्टेमध्ये ज्यांना जे येणार आहे त्यांना हेच आपण सोडून आपण त्यांना खायला देणार आहे. आणि हे एक आम्ही टेस्ट केलेलं आहे अगोदर, ते एकदम छान आहे. जसं आपला पहिला होता ना आमरस, तसंच आमरस आहे. चला, आता आमरसचा स्टॉक परत आलेला आपल्याकडे.